शेतामध्ये एक छानसा मोर असतो. मोर तर तुम्ही पाहिलंच असेल ना टीव्ही वरती, पर चित्रामध्ये तुमच्या पुस्तकाच्या पाहिलं ना? हा, शेतात पण पाहिलेला आहे तुम्ही मोर. मग तो मोर असतो आणि तो मोर ना खूप छान असा हा शेतामध्ये फिरत असतो इकडून तिकडे. मग पाऊस येत असतो बरोबर, त्याला सर्व माहिती आहे बरोबर. आणि पाऊस खूप मोठा पाऊस येत असतो आणि एका आंब्याच्या झाडावर आणि एका आंब्याच्या झाडावर कोकिळा काय करते, छानस असं गाणं म्हणत असते. कोकिळा कशी करते माहितीये तुम्हाला? करून दाखव बरं. हा, कोकिळा कू कू करीत असते. मग मोराला काय वाटतं की कोकिळा जेव्हा कू कू करते तेव्हा सर्व जंगलातले प्राणी काय करतात, ऐकतात. आणि मी जेव्हा गातो तेव्हा कोणीच नाही ऐकत, आणि कोकिळा जेव्हा गाते तेव्हा सर्व प्राणी ऐकत असतात, कारण कोकिळेचा आवाज कसा असतो, खूप छान असतो. मोर काय करतो, ठरवतो की आपण काय करायचं, देवीकडे जायचं आणि देवीला काय म्हणायचं की मला पण कोकिळेसारखा सुंदर गळा दे. मग असं बोलून तो असं मनाशी बोलतो आणि जातो देवीकडे आणि देवीला म्हणतो, हे देवी तू जसे कोकिळेला ऐक ना मी सांगते ना. मग तो देवीकडे गेल्यानंतर देवीला म्हणतो, देवी माता तू काय कर, जसं कोकिळेला गळा दिलास ना तसाच गळा मला दे. म्हणजे मी जेव्हा गाईन तेव्हा माझ्याकडे पण सर्व प्राणी पाहतील, माझ्या आई म्हणेल मी जेव्हा गाणं म्हटलेलं. मग देवी यावर काय म्हणते की हे मोरा मी तुला काय दिलेलं आहे, छानसं रूप दिलेलं आहे. तू जेव्हा पाऊस आल्यानंतर नाचतोस तेव्हा तुझे पिसे वगैरे कसे सुंदर दिसतात. आणि कोकिळेला काय दिलेलं आहे, गळा दिलेला आहे. कोकिळा दिसायला छान नाहीये पण कोकिळेचा गळा कसा आहे, खूप सुंदर आहे. जेव्हा कोकिळा गाते तेव्हा सर्वजण ऐकतात. आणि गरुडाला काय दिलेलं आहे, सामर्थ्य भारी. म्हणजे गरुड काय करतो, खूप उंच उडतो आकाशामध्ये. गरुडासारखं कोणालाच उडता नाहीये. तर गरुडाला काय दिलेलं आहे, सामर्थ्य भारी. आणि पोपटाला काय दिलेलं आहे, मनुष्यवाणी. पोपट कसा बोलतो, माणसासारखं बोलतो. पोपटाला काय दिलेले आहे, मनुष्यवाणी. एका गुणावर आनंदी जीवनी. ते कसं एका गुणावर आनंदी आहेत ना. तूही तुला दिलेल्या रूपावर खुश राहावे, जे नाही त्यासाठी रडावे ना पुढावे. म्हणजे आपल्याकडे जे नाही त्याच्यासाठी रडायचं नाही, असं देवी कोणाला सांगते, मोराला सांगते. यातून बोध काय भेटतो की आपल्याला जे काही मिळालेलं आहे